मी सुनीता अनोखी चवमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आपली आजची जी रेसिपी आहे ही 31 स्पेशल आहे। आजच्या रेसिपीचं नाव आहे गावरान चवीचं मटणाचं कालवण। खायला खूप छान लागतं, तर नक्की तुम्ही सुद्धा आस्वाद घेऊन बघा। आणि या अगोदर मी नॉनव्हेजच्या भरपूर साऱ्या रेसिपी अनोखी चव चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत। त्यापैकी सातारी मटन रस्सा आणि सातारी चिकन रस्सा याला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि 1 मिलियनला त्याचे व्ह्यू आलेले आहे। त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद। मग वेळ न घालवता आपण गावरान चवीचं मटणाचं कालवण कसं करायचं ते पाहूया। मटणाचं कालवण करण्यासाठी 400 ग्रॅम फ्रेश मटण घेतलेलं आहे। तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे पीस करून घेऊ शकता आणि थोडंफार हड्डीवाला याच्यामध्ये ठेवलं तर खायला खूप छान लागतं। आता आपण याला मॅरिनेट करूया। मॅरिनेट करण्यासाठी अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे। आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि कमीत कमी 15 मिनिटे याला रेस्ट करायला ठेवायचे। दहा ते 15 मिनिटं मटण छान मॅरिनेट झालेलं आहे। आता परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला कसं बनवायचं आहे ते पाहायचं आहे। तुम्ही हे मटण एकतर टोपामध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता, तशी चव खूप छान लागते, पण मी आज कुकरमध्ये शिजवून घेणार आहे। गॅसवरती कुकर ठेवलेला आहे। 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल गरमसुद्धा झालेलं आहे। बारीक चिरलेला एक कांदा घेतलेला आहे। आपल्याला गोल्डन ब्राऊन येईपर्यंत हा कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे। कांद्याचा कलर आता चेंज झालेला आहे। आता आपण मॅरिनेट केलेले जे मटण आहे ते ह्या कांद्यामध्ये टाकायचं आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं। याच्यामध्ये शिजण्यासाठी लगेच पाणी ओतायचं नाही। परतवून झालं की मग याच्यावरती एखादी झाकणी ठेवायची आणि झाकणीवरती थोडंसं पाणी ओतायचं, म्हणजे खालतून गॅस चालू आहे आणि वरून गरम पाणी होतं, त्यामुळे मटण पण पटकन शिजतं, फारसा वेळ लागत नाही। मटणाला स्वतःचं चांगचं पाणी सुटलं की मटणाची चवसुद्धा खूप छान लागते। कुकरवरच्या झाकणावरचंही पाणी आता गरम झालेलं आहे। आपण साईडला घेऊया आणि मटण एकदा परतवून घ्यायचं आहे। मटणाला स्वतःच्या अंगचं असं पाणी सुटलेलं आहे। एकदा परतवून घ्यायचं आणि मी तुम्हाला एक चमच्याने सुद्धा दाखवते। अशा पद्धतीने जर तुम्ही मटण बनवून घेतलं तर मटणाची चव खूप छान लागेल। असं सुटलं पाहिजे पाणी। आता ह्या स्टेजला आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे। जेव्हा ते झाकणीमधलं पाणी होतं ते ओतू आणि गॅसवरती सुद्धा मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे। मटण शिजेल इतपत आपल्याला पाणी ओतायचं आहे, म्हणजे ह्या मटणाच्या वरती एक अर्धा इंच तरी असलं पाहिजे पाणीवरती, म्हणजे मटण व्यवस्थित शिजलं जाईल। आता याला झाकण लावायचं आणि 3 ते 4 शिट्ट्या ह्या कुकरला करून घ्यायच्या आहेत। आता कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण ह्या कालवणासाठी लागणारा मसाला पाहूया। किसलेले सुकं खोबरं मी 4 ते 5 चमचे घेतलेलं आहे। माझ्याकडे होतं ॲक्च्युली रेडीमेड आणलेलं, तेच मी वापरत आहे। आणि एक मोठ्या आकाराचा कांदा पातळ काप करून घेतलेला आहे। 10 ते 12 पाकळ्या लसूण आणि 1 इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि 1 चमचा खसखस घेतलेले आहे आणि 1 ते 1.5 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि 1 हिरवी मिरची घेतलेली आहे। आता हे सर्व मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। पहिला आपण सुकं खोबरं भाजून घेऊया। ॲक्च्युली हे डेसिकेटेड कोकोनट माझ्याकडे होतं आणलेलं, ते शिल्लक, म्हणून मी हे घेतलेलं आहे। तुम्ही सुकं खोबरं किसून घेऊ शकता किंवा छोटे छोटे तुकडे करून सुद्धा घेऊ शकता। आपल्याला लालसर कलर पण हे सगळे मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत। आता आपण खोबरं काढून घेऊया। त्यानंतर पांढरे तीळ आणि खसखस भाजून घ्यायचे आहे। थोडंसं खरपूस भाजले म्हणजे भाज्यांची चवसुद्धा छान होते। खसखस आणि तीळ आता काढून घेतलेलं आहे। आता 1 चमचाभर तेल टाकायचं आणि आपण आता कांदा भाजून घ्यायचा आहे। कांदासुद्धा लालसर कलर आला पाहिजे, तो पण आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं, म्हणजे भाजून घ्यायचा आहे। कांद्याचा कलर आता चेंज झालेला आहे। आता आपण अद्रक आणि लसूणसुद्धा ह्या कांद्यासोबत भाजून घ्यायचं आहे। कांदाही आता भाजून झालेला आहे। आता पूर्णपणे थंड होऊ द्यायचा। थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेला आहे। त्यानंतर आपण बाकीचे मसाले सगळे भाजलेले एकत्र करायचे आहेत आणि हिरवी मिरची सुद्धा ह्याच्यासोबत वाटून घ्यायची आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आणि थोडंसं पाणी ओतून वाटून घ्यायचं आहे। आता मिक्सरला पाणी ॲड करून वाटून घेतलेलं आहे
आता कसं बनवायचं ते पाहायचं आहे. त्या अगोदर आपलं मटण शिजले का ते बघूया. 4 शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत. मटण शिजले की नाही बघण्यासाठी फक्त पटकन तुटते का बघायचं. तुटलं तर समजायचं मटण छान शिजलेलं आहे. अशा पद्धतीने मटण शिजायला पाहिजे. आता कसं बनवायचं ते बघूया. 5 ते 6 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. याच्यात तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं. आता तेलही गरम झालेलं आहे. पहिले आपण तिखटवाले मसाले भाजून घेऊया. कांदा लसूण मसाला मी 1.5 चमचा घेतलेला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट मिरची पावडर घेतलेली आहे. कलर छान येतो. तेलामध्ये हे मसाले पहिले भाजून घ्यायचे. त्यानंतर जो आपण मिक्सरला मसाला वाटून घेतलेला आहे तो घेऊया. कारण हा मसाला आपण अगोदर भाजून घेतलेले होते, त्यामुळे जास्त भाजायची गरज नसते. म्हणून लाल तिखट पहिलं तेलात भाजा, म्हणजे मटणाला छान अशी तर्री येते वरती. झणझणीत हे आपलं मटण रस्सा तयार होईल. हे सगळे मसाले आपल्याला साईडनी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. म्हणजे एक जीव सगळ्या मसाल्यांचा तर झालेला आहे. तेलही सुटलेलं आहे. आता तुम्हाला किती मटण बनवायचं आहे किंवा किती रस्सा बनवायचा आहे तसं तुम्ही मटणाचे पीसेस आणि त्याचा स्टॉक तुम्ही याच्यामध्ये ॲड करा. किती घट्ट हवा किती पातळ हवं तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण टाका. फक्त गरम पाणी ॲड करा. लागत असेल तर मीठ टाकू शकता याच्यामध्ये. मला वाटत नाही की मीठ लागेल. आणि छान अशी खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. खळखळून उकळीसुद्धा आलेली आहे. मटण रश्श्याला छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची. तुम्हाला जर ह्याची ग्रेव्ही थोडीशी दाटसर हवी असेल तर तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी करू शकता. पण आपण गावरान पद्धतीने जर हा मटण रस्सा बनवतोय तर अशाच पद्धतीने खायला खूप छान लागतं. याच्याबरोबर ज्वारीची भाकरी तर इतकी छान लागते, तर तुम्ही नक्की बनवून बघा. मस्त असा तर्रीवाला हा रस्सा तयार झालेला आहे. तर नक्की बनवून बघा. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. गावरान चवीचं मटणाचं कालवण तयार झालेलं आहे. ह्याचा आस्वाद तुम्ही सुद्धा घेऊन बघा. भाकरीबरोबर चुरून तर इतकं छान लागतं, तर नक्की ट्राय करून बघा. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नॉनव्हेज रेसिपी सोबत. तोपर्यंत गुड बाय.